सॉरी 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 म्हणता मुग्या सॉफ्ट ड्रिंक ओढून माग सॉरी म्हणता आविश No, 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 no. मुझे थापड़ मार तुझे मुझे रू हिगाच राव तू को खबर ना हम कौन तो कोण रे तू व्हडलो मिनिस्टर मिनिस्टर तू दाखोवपा जाय हांव कोण तो हिगाच राव एक मिनिट मध्ये येता हाल नाका हिगाच राव येवन तेका कित कोत्तलो चोयता आवय वातो तुक सांगलो मरे तुक झाड जापा जाय मरे हांव कोण तो चोय हांव कोण तो मारू त्याला मारू अरे पिस्टल काढता धावे भिवून गेले ओय चॉकलेटी बीन गेले पाड पडलेले